नमस्कार. रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीच्या दिवसात आपण शक्यतो गरम गरम वस्तू खायला बघतो. म्हणजे कसं आपण बाजरीची भाकरी करतो, बाजरीची उकड करतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाजरीची कढी कशी करायची आणि ही मला एका माझ्या राजस्थानी मैत्रिणीने दाखवली आहे. सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गॅस सुरू करूया आणि ह्यात घेऊया आपण 1 टेबलस्पून साजूक तूप. आता आपण ह्यात घालूया पाव टीस्पून मेथी आणि अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घालणार आहोत आपण. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि 1 उभा चिरलेला कांदा. आणि आता कांदा छान असा मऊसर होऊन द्यायचा आपल्याला. आपण इथे घेतले 150 ग्रॅम दही आणि त्यात आपण घेतोय 1 टीस्पून धणा जिरा पावडर. त्यानंतर इकडे मी घेतले 3 टेबलस्पून बाजरीचं पीठ, ते घालूया आणि सगळं मिक्स करूया. वीज घेऊन आपण मिक्स करायचे छानपैकी. हे गुठळी होऊन द्यायची नाहीये. आणि आता आपण ह्याच्यात पाणी घालायचंय. साधारण 1 कप आपण पाणी घेतलेलं आहे. छानपैकी मिक्स करायचंय. कांदा छान झालेला आहे. आता आपण हे जे मिश्रण आहे ते ह्यात घालूया. अजून थोडंसं पाणी घ्यायचं. साधारण 2 कप पाणी लागतं याला. छान असं मिक्स करून घ्यायचंय. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता ह्यात जाईल मीठ चवीप्रमाणे. छान असं उकळून द्यायचंय आणि उकळल्यावर आपल्याला ह्याला फोडणी करायची आहे, ती लाल मिरची पावडरची. छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे थोडंसं भांडं तिथे दुसऱ्या साईडला शिफ्ट करूया आणि आपण फोडणी करून घेऊया. 1 टेबलस्पून साजूक तूप घेतोय. तूप वितळून द्यायचंय आणि मग ह्यात आपण घालणार आहोत रेड चिली पावडर. तूप वितळलेलं आहे. ह्यात आपण घालूया 1 टीस्पून लाल मिरची पावडर. हे छानपैकी झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि आता ही जी फोडणी आहे आपण ती ह्यावर घालूया. आता आपण हे इकडे घेऊया भांडं आणि याला पुन्हा एक छान अशी उकळी येऊन द्यायची. आणि ह्यात ना तुम्ही बटाटी पण घालू शकतात. कच्ची बटाटी घाला, नाही तर बटाटा उकडून त्याचे स्लाइस करून पण तुम्ही घालू शकतात. ते पण छान लागतं. आता हे मिक्स करूया. एक उकळी येऊन द्यायची आणि मग गॅस बंद करायची की आपली कढी तयार. कढी तयार आहे. आपण आता ती काढून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. गरमागरम बाजरीची कढी तयार आहे. गरम गरम भाताबरोबर छान लागतेच, पण अशी ही वाटीत घेऊन प्यायला खूप सुंदर लागते. तर तुम्ही ही करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशाच छान छान आणि वेगवेगळ्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.